एका आवाजात मुंबई बंद करणारा आवाज कायमचा बंद झाला। नमस्कार, मी चेतन सावंत, आपण पाहतात वज्रधारी न्यूज। मंगळूर येथे जन्म घेतलेला जॉर्ज हा नंतर मुंबईचा सम्राट बनला। भारतीय राजकारणातील एक वादळी पर्व जॉर्ज फर्नांडिस शांत झाले। पुढील पिढ्यांना दंतकथा वाटावी असं विलक्षण राजकीय जीवन ते जगले। भारताच्या समाजवादी चळवळीतील महत्वाचा चेहरा असलेले कामगार नेते, संसदपटू, माजी संरक्षण मंत्री, उद्योग मंत्री आणि रेल्वे मंत्री इतकी पदे भूषवलेले जॉर्ज फर्नांडिस यांचं दीर्घ आजाराने निधन झालं। 60च्या दशकात एका आवाजावर मुंबई बंद करायची ज्यांच्यात धमक होती ते म्हणजे जॉर्ज फर्नांडिस। त्यांना 9 भाषा अवगत होत्या। आणीबाणीच्या विरोधात त्यांचा हा फोटो खूप बोलका आहे। आणीबाणीच्या विरोधात एक नायक म्हणून ते समोर आले होते। ते तब्बल 9 वेळा लोकसभेवर निवडून गेले होते। 1967 साली महाराष्ट्रातल्या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे बडे नेते सखा पाटलांचा त्यांनी धक्कादायक पराभव केला होता। त्यानंतर ते बिहार राज्यातून सातत्याने लोकसभेवर निवडून येत आणि ते देश पातळीवर राष्ट्रीय नेते ठरले। त्या कारणाने 1974 साली ते मध्य रेल्वे कामगार युनियनचे नेते झाले आणि भारताच्या इतिहासातील एकमेव रेल्वे संपाचे नेतृत्व जॉर्ज यांनी केले होते। विशेष म्हणजे 1977 साली त्यांनी जनता पक्षाच्या तिकिटावरती तुरुंगातून मुझफ्फराबाद या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती। ही निवडणूक विशेष यासाठी ठरली की काँग्रेसेतर उमेदवार असूनही त्यांनी 3 लाखांच्या वर मताधिक्य मिळवले, जे की त्या काळी अशक्यप्राय गोष्ट होती। मत देताना मतदारांनी तर टीका करताना विरोधकांनीही त्यांचा धर्म पाहिला नाही, इतके ते धर्मनिरपेक्ष होते। जॉर्ज यांच्या एकूण राजकीय प्रवासाबद्दल एका वाक्यात सांगायचं तर त्यांचा राजकीय प्रवास हा शेवटपर्यंत संपलाही नाही आणि त्यांना मुक्कामही सापडला नाही। वज्रधारी न्यूजचा जॉर्ज फर्नांडिस यांच्या कार्याला सलाम। निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा वज्रधारी न्यूज। धन्यवाद।